नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेजेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा, कोंडुरा बीचकडे जाणारा रस्ता बंद आणि बबन साळगावकरांचा केसरकरांवर आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेजेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। अंडरग्राउंड वीज वाहिन्यांच्या परतून गेलेल्या निधीला मी नव्हे तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर जबाबदार आहेत। कारण खोदाई केलेले रस्ते बुजवण्यासाठी आपण जिल्हा नियोजनमधून निधी देतो असं सांगून केसरकर यांनी तो दिला नाही, म्हणूनच हे काम होऊ शकलं नाही असा प्रत्यारोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केलाय। भुयारी गटार योजना, भुयारी गटार योजनेने 36 कोटी रुपये आले। हट्टासाठी त्याने तो करू दिला नाही। मी एक वेगळी स्कीम राबवणार। आता जे डिसेंट्रलाइज म्हणतात, आम्ही त्याला विरोध करणार। डिसेंट्रलाइज सबनीसवाड्यामध्ये जी ह्याची डेअरी आहे, तुळसुलकर डेअरी आहे ना, त्या ठिकाणी करायला बघतायत। दुसरा प्रकल्प सरोजनगरमध्ये आणि तिसरा प्रकल्प जे चॅपेल गल्ली येते, ही दुर्गंधी त्या ठिकाणी पसरवायची आहे काय? म्हणजे स्वतःच्या हट्टापायी। आणि त्याला तर 25 वर्ष झाली डिसेंट्रलाइज करतायत। 25 वर्ष झाली। 25 वर्षात तुम्ही करू शकला नाही। आज आवश्यकता आहे। आज सावंतवाडी शहराचे जवळजवळ 90% विहिरी हे डिसेंट्रलाइज भुयारी गटार योजना नसल्यामुळे 90% विहिरींचं पाणी खराब झालंय। या खराब झालेल्या पाण्याची जबाबदारी दीपक केसरवरती जाते। कधीच लक्ष दिलं नाही। ते लक्ष कुठे? ते स्वतःच्या कार्यकर्त्यांना वेळ देऊ शकत नाही। ते लोकांच्या प्रश्नावरती वेळ कुठे दिली? पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आता 6-7-3-5 महिन्यामध्ये निवडणूक आहेत। सगळ्यात फार मोठं कॅम्पेनिंग मी या ठिकाणी करणार आहे। खोट्याच्या विरोधात लढणार आहे आणि त्या प्रत्येक भागाभागावर जाऊन सांगेन की तुमच्यासाठी असलेला जो आमदार तुम्ही निवडून दिलाय त्याने किती काम केलंय, तुमच्या गावामध्ये तुम्हाला किती वेळ दिला, तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधी भेटलाय। काही लोक त्यांच्यासाठी श्रीमंत झाली असतील, त्यांना ते पैसे टाकतात, परंतु गावाच्या प्रत्येक तरुणासाठी ते काय करू शकलेले नाही। आणि खोटं सांगायचं, रेटून सांगायचं बबन साळगावकरमध्ये ही स्कीम होऊ शकली नाही म्हणून। या स्कीमचं संपूर्ण स्कीमची जबाबदारी ही दीपक केसरकरांची होती आणि दीपक केसरकर पैसे देऊ शकले नाहीत, हे तेवढंच सत्य आहे। 11 कोटीची ही योजना होती आणि परंतु ह्या योजनेमध्ये खोदाई केलेले पैसे त्यांनी नमूद केले नव्हते। यावरती अनेक वेळा बैठका आमच्या झाल्या, परंतु दीपक केसरकर यांनी त्याच्यावरती बिलकुलही लक्ष घातलं नाही। आज तुम्हाला सांगतो, एसटी स्टँडचा विषय आहे। एसटी स्टँड बबन साळगावकर झालं म्हणून उद्या सांगतील मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे, उद्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल बबन साळगावकरमध्ये झालं नाही म्हणून सांगतील। गोल क्लब आहे, गोल क्लबचं काम करतो म्हणून त्यांनी सांगितलं, अनेक वर्ष झाली। उद्या सांगतील की बबन साळगावकर झालं नाही। मोनोरेल त्यांनी या ठिकाणी एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितलं। मोनोरेल जवळजवळ 5 वर्ष आली, सावंतवाडी शहर त्याचं वाढ बघतंय, पण मोनोरेल होऊ शकलं नाही। उद्या सकाळी सांगतील हे मोनोरेल बबन साळगावकरमध्ये झाले नाही। कारंजा एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितला, कारंजा तिथं कुठे दिसला नाही, कारंजा झालं नाही। अनेक विषय आहेत की काय होत आहे की त्याने अनेक वेळा अधिकाऱ्यांवरती त्यांनी डागणी दिलेली आहे। मी निधी आणलेला आहे, परंतु अधिकाऱ्यांमुळे खर्च केला नाही। परंतु ह्या माणसाकडे कधी वेळच नाही हो। ह्या माणसाने कधी वेळ लोकांसाठी दिला नाही। आज वीज वितरणच्या कंपनीचं आज आपण सगळे जाऊन मिळतोय, त्या भेटतोय। ह्या प्रश्नावरती गेल्या 15 वर्षामध्ये त्यांनी एक मीटिंग घेतली नाही। 15 वर्षामध्ये एक मीटिंग ते घेऊ शकले नाहीत। रस्त्याचे प्रश्न असतील, वीज वितरणचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, महसूलचे प्रश्न असतील, अनेक कार्यालय ह्यांच्या अंडर येतात। मेरीटाईम बोर्ड असेल, कुठच्याही संस्थेचे त्यांनी किंवा त्या कार्यालयाची कधी बैठका घेतलेल्या मला तरी दिसत नाही। मी ह्यापूर्वीचे आमदार मी बघितले की त्यांनी अनेक वेळा बैठका घेतल्या। एक आज लक्षात घ्या, आंबोलीचं जे पर्यटन विकास महामंडळाचं रिसॉर्ट आहे त्याची जर चौकशी झाली तर दीपक केसरकरांना राजीनामा द्यावा लागेल।
ते पर्यटनाच्या वालगाला करतायत तुम्ही. मग हे 25 वर्ष जवळजवळ 2006 पासून हे रिसॉर्ट बंद करायचं उत्तर द्या, लोकांच्या समोर द्या. एक गाडी आता फिरवतायत आणि मी पर्यटन केलं म्हणून सांगतात. जी गाडी फिरवतायत त्याचं उद्घाटन 3 वेळा झालंय. मी नगराध्यक्ष असल्यापासून 3 वेळा त्याचं उद्घाटन झालंय. कुठेतरी हायमास लावायचा, त्याच्यावरती मतं मिळवायची, कुठेतरी छोटीशी गाडी आणायची, त्याच्यावरती तरुणांच्या रोजगाराचं ते बोला काहीतरी. तरुण आज इथला बेकार आहे. गोव्याकडे जाऊन तिथं व्यवसायासाठी जात आहेत. अनेक तरुण तिथं गेलेत. त्याच्यावरती काय बोलायचं नाही. मी विश्वप्रवक्ता म्हणजे हे प्रश्न जर त्यांना लहान दिसत असतील तर त्यांनी मुंबईमध्ये जाऊन बसावं आणि मुंबईचे प्रश्न सोडवावेत. तुम्ही मतं इकडे घेताय आणि इकडचे प्रश्नाकडे दुर्लक्ष करताय. हे दीपक केसरकर यांचं कायमचं रडगाणं झालेलं आहे. विधानसभेला फार मोठं कॅम्पेनिंग करणार की 15 वर्षामध्ये सगळा भुलभुलैया दाखवला आहे. विकास असा करतो तसा करतोय, त्याच्या पर्यटनाच्या दृष्टीने हे करणार ते करणार. अरे साधा रस्ता, संकेश्वर रस्ता तुम्ही आणू शकला नाही. संकेश्वर रस्ता सावंतवाडीतून गेला पाहिजे. सावंतवाडी शहराची मागणी आहे. जो आता एक महत्वाचा विषय, या ठिकाणी बांदा शहराने जो तालुका क्रीडा केंद्रासाठी जागा उपलब्ध केली होती, बांदा शहराने तालुका उपलब्ध केंद्राची जागा, महत्वाचा विषय हा लिहून घ्या. बांदा शहरवासियांचं त्यांनी फसवणूक केली आणि सावंतवाडी शहराची दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे वर्ग केलीत आणि तालुका क्रीडा केंद्राचं बांधकाम हे सावंतवाडीच्या मैदानामध्ये चालू आहे. बांधावासियांना माहिती नसेल, बांधावासियांनी बघावं. बांधावासियांना लोकांनी सांगितलं होतं की हे आम्हाला आवश्यक नाही होती, की सावंतवाडी नगर परिषद सक्षम होती. सावंतवाडी नगर परिषद हे सगळे प्रकल्प उभे करू शकले असते. सावंतवाडी नगर परिषदेला अनेक वेळा बक्षिसं मिळालीत, परंतु स्वतःच्या हट्ट्यापायी तालुका क्रीडा केंद्र सावंतवाडीमध्ये त्यांनी उभं करायचं सुरू केलं. दोन्ही करोड रुपयाच्या मालकीची सावंतवाडी नगर परिषद दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे दिलीत आणि त्यामुळे आता भविष्यामध्ये ज्यावेळी प्लेयर्सना जे ग्राउंड लागतील तर त्यांच्याकडे मागून ते घ्यावी लागतील. आता त्याचं काम एक 10% काम सुरू आहे. म्हणजे सुरुवात झाली. त्याचे उद्घाटन त्यांनी जाहिरात केली नाही. कारण बांदा शहर त्यांच्या विरोधात जाईल, परंतु बांदा शहरवासी याचा बदला उद्याच्या निवडणुकीमध्ये घेतील, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. क्रीडा संकुल, तालुका क्रीडा संकुल नाही. काय झालं त्यानंतर आम्ही त्याला ठराव स्पष्ट केला होता, सर्वानुमते ठराव केला होता की तालुका क्रीडा केंद्र आमची ग्राउंड आमच्या ताब्यात राहावी. आम्हाला ती आवश्यक नाही, आम्ही सक्षम आहोत, आम्ही ते उभे करू शकतो. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांना ठराव करून दिला गेला आणि त्यांनी ती या ठिकाणी उभारते. ह्याच्या संदर्भात, लाईटच्या संदर्भात सर्वानुमते ठराव आहे की तुम्ही 2900 पर स्क्वेअर मीटरला 2900 रुपये भरा म्हणून. खर्च येतो ना त्याला. तुम्ही पैसे देणार नाही, बबन साहेबांमध्ये पैसे परतून गेले म्हणून सांगायचा. सगळे नगरसेवकांनी एकत्र येऊन ठराव केलेला आहे. एकमुखी ठराव आहे. जरा तुमच्याकडे पण घ्या, एकमुखी ठराव आहे. लोंढे साहेब जरा महत्वाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. महावितरण अभियंत्यांनी समस्यांकडे दुर्लक्ष केल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी त्यांना खडेबोल सुनावलेत. आमचा अंत पाहू नका असा गर्भित इशारा अधिकारी वर्गाला दिलाय. माणसं मोजू दे. हे सांगतात 15 माणसं 10 माणसांनी माफ करते. माणसं मोजा. अजून माणसं आहे ना साहेब, तिकडे
माप काढता आमची सर्वसाधारण माणूस अंत बघणार आमचा अंत बघायला गेला तर तुम्हाला शोधून सापडणार नाही. तुम्ही अजिबात गुळगुळ करायचं नाही. तुम्ही सक्षम नाही हात वर करतात. तुम्ही सक्षम नसल्यामुळे ही वेळ आली आणि कोणाला शांत करण्याची गडबड करू नका. तुम्ही मळगावमध्ये परिस्थिती काय? सुद्धा 15 दिवसात होत नाही. इंजिनियर कुठे आहे? इकडे समोर या. काय परिस्थिती मळगावची? 7 वर्ष झाली अजून बदली पण झाली नाही या माणसाची. फोन उचलत नाही साहेब ते. आणि एखादा पर्टिक्युलर माणसाचा फोन येतो तेव्हाच ते उचलतात. आपण चर्चेची सुरुवात करायची कशी करायची? परिस्थिती सांगतो आम्ही तुम्हाला. घाला खुर्च्या इथं. इथे खुर्ची घाला इथे खुर्ची. तसे त्यांना आणि किती त्या बघूचे असो. संपूर्ण मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे विषय आहेत. एक विषय नाही. जो आउटसोर्सिंग काय 6 वाजता फोन बंद करून ठेवतात ना. तुमचं ऐकत ना लोकांचं कुठे बोलवलं का ना पुढे पुढे कुठे सांगा जरा थोडं लांब राहिलं कुठे सांगा. आजच ते आजार एक मिनिट आजच ते आजारी पडले. सगळ्यांच्या तक्रारी एकटा कोण आलेला नाही. प्रत्येकाच्या तक्रारी आहे. प्रोसिडिंग करा आणि ते पुढच्या आणि सांगतात 10च्या नंतर लाईट चालू करणार नाही. मग 10च्या नंतर बिल ऑफ करायला सर्वांना त्याचं सगळं ट्रान्सफर जाऊन टाकलं गावात. ते आरस गावात 79 साली लाईट आली. कधी? 79. अधिकारी लोक ट्री कटिंग आज तागत कधी कोणी करत नाही. कालच्या लाईट गेल्यानंतर 6 दिवस लाईट बंद होती. काय करत होते तुमचे अधिकारी? फोन केला काय करत समाधानकारक उत्तर. ग्रामीण भागातल्या लोकांनी 4-4 दिवस अंधारात का राहायचं? काय राहायचं? ते आठवडाभर ग्रामीण भागातील लोक अंधारात. चौकीसारखा भाग 8 दिवस लाईट येत नाही. यांचे वायरमॅन अधिकारी काय करतात? एवढे माजोर झालेत ना. अवकाळी पाऊस आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील विद्युत वितरण संदर्भात असलेल्या तक्रारी जाणून घेऊन त्याचं निराकरण करण्यासाठी अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, सर्व विभागाचे प्रमुख अभियंता, ठेकेदार यांची संयुक्त बैठक सावंतवाडीत झाली. यावेळी महावितरण अभियंता पाटील यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांची संतप्त वीज ग्राहकांनी खरडपट्टी काढली. गेल्यानंतर साहेब काय होतं, युनिट चालू आहे, लाईट गेल्यानंतर सुद्धा चालू आहे. बरोबर, लाईट गेल्यानंतर आक्षेप आहे आपल्याला. आता क्लिअर केली चालू आहे. नाही क्लिअर केली मग सांगितले काय केली क्लिअर ती मला सांगा. होऊ शकते का क्लिअर ती? 50 वर्ष झाली आणि यांनी जे आता जे त्यांनी साहेबांनी पाटील साहेबांना जे प्रश्न विचारलेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या समस्यांचे उत्तर देत आहे. सगळ्यांनी ऐकून घ्या. पुढच्या वर्षी यांना उठलायचं आहे, भाग घ्यायचा आहे. लाईट गेल्यानंतर युनिट चालू असतं, आपल्याला कळत नाही, त्याचं पण उत्तर द्या. चला साहेब
गावातल्या सहकारी बोलवलं आणि टेक्निकल पर्सन पाहिजे तिथे बोलवली तर तो माझ्यावर आरोप करतो साहेबांना उपसरपंच मारायला लागला मी त्याच्या घरी पण पोहोचलो नाही त्याच्यावर काय कारवाई करणार मी ऍक्शन काय लोकप्रतिनिधी म्हणून मग काय करायचं नाही तुमचे फोन म्हणतात फोन आम्हाला येतात मी 1 वर्ष मला दोन्ही ऑफिसला मी पत्र दिलेलं त्याची बदली करा हो तुमचा अधिकारी वाटून टप्पा मारतोय कसले बोलताय तुम्ही तुमचा अधिकारी त्याच्यावर तुमची कार्यक्षमता समजते आम्हाला त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे अंदाज 8 दिवस किती काय तयारी केली आहे पोल बदलण्याची तयारी काय केली आहे ट्रान्सफॉर्मर बदलण्याची तयारी काय केली आहे हे सगळे गोष्टी तुम्ही सांगा दुसरी गोष्ट असं चर्चा झाल्या काय लोकांचे गैरसमज कसे आहेत बघा मी आता शासनामध्ये जरी असलो लोकांबरोबर पण आज याच्या संदर्भात तुमचे हे अडचणी आहेत हे बाबा आमच्याकडे सर्व्हिस वायर नाही आहे तुमच्याकडे ट्रान्सफॉर्मर नाही या संदर्भात तुमच्या अधिकाऱ्यांशी कोणाची बोलणं झालंय का तुम्ही वरिष्ठ करत राहू नका आमचे पण वरिष्ठ आहेत ना तुम्ही जर चर्चा केली तर आम्ही पालकमंत्री तुम्ही जर समजा सांगितलं बोला जय आजच्या घडीला तुमच्याकडे सर्व्हिस वायर अवेलेबल आहे का पाऊस चालू जाऊन हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तुम्हाला तो माहिती नाही म्हणून साहेबांना तुमच्या समक्ष विचारतोय साहेब ती घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते तुमची घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते ती सर्व्हिस लाईन एखाद्या गरीब शेतकऱ्याची खराब झाली तो महिना 2000 सुद्धा कमवत नाही ती खराब झाली आणि ती तुटली तर तुम्ही MSEB तुमची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तुमची देते का या प्रश्नाचं मला पहिलं उत्तर पाहिजे दुसरं उत्तर की सर्व्हिस लाईन पुन्हा पोलापर्यंत सेवा शुल्क तो तुम्ही घेता का या प्रश्नाचं दुसरं पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे मी तुमच्या कंपनीकडे घेतलेल्या माहितीप्रमाणे की सर्व्हिस लाईन तुम्ही मोफत द्यायला पाहिजे ग्राहकांनी जर विकत आणली तर त्याचे पैसे त्या बिलातनं वजा करायला पाहिजे आणि सेवा शुल्क म्हणून तुम्ही जो आमच्यावर ईस्ट इंडिया कंपनीचा भार लागता ना ही तुमचा खोटारडेपणा आहे लोकांना तुम्ही फसवता तो सेवा शुल्क तुम्ही लागू शकत नाही कारण आम्ही तुमच्याकडे कर स्वरूपाची विद्युत वापरतो ते पैसे भरणा करतो त्यामुळे सेवा पुरवणं हे तुमचं कर्तव्यच आहे तेव्हा सेवा शुल्क तुम्ही वेगळा घेऊ शकत नाही त्याबाबत पहिल्या आधी लोकांना सर्रास हा प्रकार घडतो सर्रास प्रकार घडतो भांडार पक्षामध्ये त्याला उत्तर देऊ आता तुमच्या आडम पडल्यामुळे पडतात 2 महिन्यापूर्वी उन्हाळ्यात चिंचोलीला देवगी कुटुंबीय होतं ते घर बंद करून गेलं आणि त्याची तार पडून घरातलं सगळं नुकसान झालं ते कशामुळे झालं तर तिथं काय कुठं झाड पडलेलं होतं
यांनी काय सांगितलं, घरापासून जे पोलपर्यंत असते त्याला आपण काळ्या कलरची सर्व्हिस वायर म्हणतात. तर ही सर्व्हिस वायर फ्री ऑफ ती सर्व्हिस वायर म्हणजे एका सेक्शनमध्ये 10 गावं असतात. त्याच्यामध्ये आपली कंप्लेंट रजिस्टर नावाचं असतं. त्याच्यामध्ये त्यांनी नोंदवली माझी सर्व्हिस वायर तुटलेली आहे किंवा माझी लाईट बंद झाली आहे. आमचे 10 वायरमॅनांना जे गावं वाटून दिलेले ते तक्रार निवारण करण्याचं त्याचं काम आहे आणि त्याच्यासाठी आपण कुठलेही चार्ज वगैरे घेत नाही. पण बिलामध्ये हे जे बिलामध्ये जे सेवा शुल्क लागतात ते जे चार्जेस आहेत पूर्ण महाराष्ट्रातील सर्व ग्राहकांना MARC जे देते. हो साहेब, गप्पा करू नका. मी बिलामध्ये नाही, जी लाईन जोडायला तुमचा वायर येतो त्याचा चार्ज घेतात, तो पहिले भरायला सांगतात. हो साहेब, काय हो साहेब, माझ्याकडे आले, माझ्याकडे माझी सर्व्हिस लाईन काय नाही म्हणून सांगा. काय नाही म्हणून किती ग्राहक उभे करू, किती ग्राहक उभे करू. सर्व्हिस लाईन पासून घेतात पैसे. 3-3 हजाराची सर्व्हिस लाईन असते साहेब. घरापासून 200 किलोमीटर अंतर असतं. 2-2.5 रुपये सर्व्हिस लाईनला लागतात. किती पुरावे पाहिजे तुम्ही ह्या कर्मचाऱ्यांना पगार देत का? एक्स्ट्रा पैसे अधिकारी आहेत सगळ्यांना सांगितलं आजपासून सर्व्हिस लाईनच्या 4 महिन्यात तो काय काढणं काढायचं नाही. यापुढे जर असं घडलं तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. लोकांची जागृती जाऊ दे की ही सर्व्हिस लाईनचे पैसे आम्ही घेणार नाही. लोकांची जागृती होऊ दे. लोकांना मेहरबानी करू. ज्या कंपनीचं बिल आहे ना बिलाची रक्कम सर्व्हिस वायर आपण सगळ्या सेक्शनला 2-2, 3-3 बंडल देतो. एका बंडलामध्ये 6 ते 7 होतात. आजच्या मीटिंगच्या ऐकून घ्या, आजच्या मीटिंग आहे अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो प्रत्येक सेक्शनला 3-3 बंडल मी उद्या संध्याकाळी इश्यू करून देतो. जर कमतरता असेल तर मी सर्व तुम्ही तुमचे अधिकारी मागे बसलेत, लगेच इथे विचारा तुमच्याकडे आहेत का? मी सांगितलं ना देणार म्हणजे द्यायला तयार आहे ना. बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि कोकणामध्ये संपूर्ण लाईटीचा खेळखंडोबा चाललेला आहे आणि महावितरणचा खेळखंडोबामुळे सगळा उद्रेक झाला आणि आज सावंतवाडीमध्ये पूर्ण 3ही तालुक्याची वेंगुर्ला, दोडामार्ग, सावंतवाडीच्या 3ही तालुक्यातील प्रचंड लोकांनी आक्षेप घेतला आणि MSEBीचे कार्यकारी अभियंता आणि जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत ते सर्व मंडळी आलेली होती. तर आज सगळ्यांनी आक्षेप घेतला आणि येणाऱ्या पावसाच्या अगोदर सगळी दुरुस्ती व्हायला पाहिजे आणि अनेक प्रश्न आहेत की मृत्यू पावलेल्या लोकांना सुद्धा मदत झाली पाहिजे, यासाठी एक उठाव झालेला होता. लाईट नसताना सुद्धा मीटरचं युनिट पडतं आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत आणि आंबोली म्हणा किंवा जे घाटमाती सह्याद्रीच्या पट्ट्यातील जे प्रश्न आहेत ते प्रचंड उद्भवलेले आहेत आणि MSEBीचे अधिकारी हे थोडेसे कामचुकारपणा त्यांच्यामध्ये वाढलेला आहे. त्याच्यामुळे आज त्यांना असं वाटतंय की केसेस केल्यात की लोक घाबरतील, त्यामुळे लोकांनी जो उद्रेक केला त्यामुळे आज त्यांनी नमतं घेतलेलं आहे आणि आज MSEBीच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी तातडीने कामाला लागलेले आहे. सगळ्यांनी मिळून जिल्ह्याचा आणि तालुक्याचा प्रत्येक गाव वाईज ठराव घेण्याचं संमत झालेलं आहे. प्रिपेडला विरोध प्रचंड आहे. नाही, आत्ताच भूमिका म्हणजे सगळ्या वरिष्ठ सर्वपक्षीय नेत्यांनी भूमिका मांडली आहे, आम्ही सुद्धा मांडलेली आहे आणि भूमिका मांडण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, उद्भवलेले प्रश्न सोडवणे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आश्वासन मिळालेलं आहे का 8 ते 10 दिवसामध्ये हे सगळे प्रश्न निकाली लागतील, नाहीतर उग्र आंदोलन होणार आहे. अवकाळी पावसाच्या सुरुवातीला संपूर्ण वीज यंत्रणा कोलमडून गेली. अनेक ठिकाणी विद्युत वाहिन्या तुटून मनुष्यहानी झाली, प्राण्यांची हानी झाली.
तरी या विद्युत वितरण कंपनीला जाग येईना, म्हणून सर्वांना आम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ म्हणून एकत्र करावं लागलं आणि एकत्र करून या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील असतील, त्यांचे सगळे शाखा अभियंता असतील, त्यांचे ठेकेदार असतील, या सगळ्या ठेकेदारांनी या ग्राहकांनी घेरावा घातला, त्यांना जाब विचारला की तुम्ही हे कधी सुधारणार, तुमच्या परिस्थितीमध्ये कधी सुधारणा होणार, फक्त कागदी घोडे नाचू नका, तर प्रत्यक्षात काय करणार ते सांगा. या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की यापुढे असे प्रसंग उद्भवणार नाही. पावसाळ्यापूर्वीची जी दक्षता घ्यायला पाहिजे ती आम्ही 100% घेऊ. झाडाच्या फांद्या असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, यांची दुरुस्त योग्य प्रकारे आम्ही करू आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊ की ग्राहकांचे फोन तुम्ही उचला, त्यांच्याशी संपर्क का साधा आणि त्यांच्या संपर्कात राहा. यापुढे जी मनुष्यहानी किंवा प्राण्यांची हानी होणार नाही याची 100% खात्री आपण देतो, असं या ठिकाणी त्यांनी सर्वांना आश्वासित केलेले आहे. आणि दर महिन्याला शाखा अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील, आपल्या दालनात तेथील ग्रामस्थांची बैठक घेतील, त्यांच्या काय समस्या असतील त्या विचारतील आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील, असे अधीक्षक अभियंत्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी प्रीपेड मीटरची सक्ती आहे, तो प्रीपेड मीटरला जिल्ह्यातल्या सगळ्या ग्राहकांनी एकमुखी ठराव घेऊन त्याला विरोध केलेला आहे आणि तो विरोध अधीक्षक अभियंता मार्फत शासनापर्यंत कंपनीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि तो 100% पोहोचवणार. कारण ग्रामीण भागात अद्यापर्यंत नेटवर्क नाही मोबाईलचं, त्यामुळे हे प्रीपेड मोबाईल चालणार नाहीत, मीटर चालणार नाहीत, म्हणून हे आम्हाला सक्ती नको. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, सर्व्हिस लाईन जी विद्युत पोलापासून मीटरपर्यंत येते, तर जर तुटली तर ग्राहकांना ते आणायला सांगतात, ग्राहकांना तो बुजरंट पडतो. तर खरं तर ती MSEBची सेवा आहे, त्याने ती विनामूल्य पुरवायला पाहिजे आणि ती त्यांनी हमी दिलेली ही खरी आमचीच सेवा आहे. यापुढे ती आम्ही विनामूल्य पुरवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. की तिथे अधिकारीच नाही आहेत, कोणाचं वचकच नाही आहे. कारण दिवसातून 7-8 वेळा लाईट जाते, लोकांची उपकरणं खराब होतात, याची जबाबदारी कोण घेणार. म्हणजे लाईट एकदा गेली तर 4-4 दिवस नसते आणि जरी आली तरी ती दिवसातून 10 वेळा जात असते. पोल वगैरे म्हणजे सद्यस्थितीत गंजलेले आहेत, त्याच्यासाठी बरेच वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण त्याच्यावर अद्याप काही कार्यवाही झाली नाही. सध्या सबस्टेशन माडकोलला आहे आणि आम्ही गेल्या वर्षीपासून आमची आंबोलीवासियांची मागणी आहे की केळे, चौकुळ आणि आंबोलीसाठी वेगळं स्वतंत्र सबस्टेशन व्हावं आंबोलीमध्ये. आमचे सगळे, मी लोकप्रतिनिधी आहे, मी सरपंच असल्यामुळे मला लोक कॉल करत असतात, पण पूर्ण व्यवहारच आमचे सगळे ठप्प होतात. कारण सध्या सर्व ऑनलाईनच असतं, बऱ्याच गोष्टींसाठी आमची सगळ्या खोळंब होतो. पालकमंत्री व केसरकर साहेबांकडे सुद्धा आम्ही याच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. MSEB ऑफिसकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे, अद्यापही त्यावर काही कार्यवाही झाली नाही. आंबोलीमध्ये गेल्या वर्षभरात किंवा याच्या आधी पण बरेच वेळा आम्ही मागणी केलेली की जी झाडी आहे, धोकादायक झाडी आहेत, पोलवरती वगैरे किंवा गंजलेले पोल आहेत, ते तात्काळ बदलण्यात यावी, झाडी आहे ती तोडण्यात यावी. पण ती एक जरी झाड पडलं तर पूर्ण आंबोलीमध्ये लाईट जाते आणि जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती याचा परिणाम होतो. त्यांचं जे फ्रीजरमध्ये ठेवलेले जे साहित्य असतं ते सर्व खराब होतं, त्यांच्या व्यवसायावर यावर परिणाम होतो. जरा पाऊस आला किंवा वारा आला की लाईट गायब होते. आमची वरचीवाडी ग्रामपंचायत तर वायरमनच नाही आहे. साहेबांना फोन केले तर पालकरवाडीतला वायरमन आहे, खानोलीचा वायरमन आहे असं सांगतात ते. मग प्रत्यक्षदर्शी जागेवर कोणच नसतं. आता मध्ये वादळाच्या वेळी अवकाळी पाऊस झाला त्यावेळी आमचे कार्यरत असलेले वायरमन यादव म्हणून आहेत, ते सुट्टीवर होते. त्या 2-3 दिवसात हा येणार तो येणार म्हणेपर्यंत 3 दिवस झाले लाईट नव्हती. वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे गाव आमचं, वरचीवाडी वेतोरे, 2 ग्रामपंचायत आहेत. पालकरवाडी वेगळी ग्रामपंचायत, आमची ग्रामपंचायत वेगळी आहे. तिकडे वायरमन आहे, इकडे काय वायरमन नाही आहे. दिवसातून 2-4 वेळा तर जातच असते वायरमन. धंदेवाल्यांचे आम्हाला फोन येतात. ट्रेनचा प्रॉब्लेम होतो, नेटचं लाईट नसल्यामुळे BSNL म्हणजे नेट आपलं रेंज नसते. गावातील म्हणजे जे यंत्र कॉम्प्युटर वगैरे काही जे हे आहे सुविधा ते सगळे बंद होतात, त्यामुळे कामं ठप्प होतात, थांबली जातात. त्यासाठी गावातील म्हणजे बऱ्याच वेळी असं प्रयत्न केले की मंत्र्यावर म्हणजे अधिकारावर दबाव आणून आम्ही प्रयत्न केला, तेव्हा साहेबांना भेटलो, बोलून घेतलं. आमच्या गावात लाईटची व्यवस्था चांगली नसल्यामुळे ते सगळे घडामोडी होत असतात. साहेब आम्हाला येऊन सांगून गेलेत फक्त काय तुम्हाला चांगले देतो, वायरमन देतो, पण आजपर्यंत आम्हाला दिलेलेच नाही वायरमन किंवा त्यांचा आजपर्यंत आमका सहाय्यच नाही. असं आमच्या ग्रामपंचायती येऊन भेट देऊन गेलेत ते, पण त्याने हे काही काम केलेलं नाही.
हे करतो, लाईन टाकतो, ते ट्रान्सफर बदलतो, आजपर्यंत बदललेले नाही. बदलले काय? एक पण नाही बदललेला. माझं नाव रामचंद्र नारायण शिरोडकर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कणकवलीतून मोठी बातमी. कणकवली ओसरगाव टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. या रांगा नेमक्या कशासाठी लागल्या असा प्रश्न प्रवाशांना पडला. टोल पुन्हा सुरू झाला की काय अशा चर्चा देखील रंगल्या. याबाबत आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी राज्यकर उपायुक्त डॉक्टर अभिजित पोरे यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर महत्त्वाची माहिती समोर आली आहे, पाहूया. सिंधुदुर्गातील हा कणकवली येथील हा टोल नाका आहे आणि या टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा या कशासाठी आहेत, समस्त या प्रवाशांना हा प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर वस्तू आणि सेवा कर याचे जे अधिकारी आहेत यांच्याकडून माहिती समजली आहे की येथे जे ह्या रस्त्यावरून जाणारे जो ई-वे चलन असतं त्या वाहनांमध्ये जे वस्तू असतात आणि त्या भरलेल्या असतात ट्रकमध्ये, आणि त्या ट्रकमध्ये जर ई-वे चलनाची कागदपत्र पुरता नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी हा एक सध्याचे उपक्रम होता. सकाळी 8 वाजल्यापासून हे टोल नाक्यावर हे पथक तैनात केलेलं आहे. टोटल 14 जणांची टीम आहे या वस्तू आणि सेवा कर विभागाच्या वतीने ही टीम आहे. दुसरी टीम ही फोंडाघाट येथे आहे आणि अशाच पद्धतीने येथे सकाळपासून बघितलं तर जे मोठमोठे ट्रक आहेत किंवा जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, जे वाहन एखादा माल ह्या बाजून त्या बाजूला तालुक्यातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल किंवा राज्यातून परराज्यात येणारे ट्रक असतील, त्या ट्रकची तपासणी करण्याचे काम या चेकपोस्टवर चालू आहे. आणि त्यामुळे सकाळपासून या वाहन टोल नाक्यावर रांगा होता. काही जणांना वाटलं की हा टोल नाका सुरू झाला की काय, अशी काही जणांची शंका झाली. त्यामुळे आपण याची खातरजमा करण्यासाठी इथे आलो आणि त्या दृष्टिकोनातून आपण माहिती घेतली. तर वस्तू आणि सेवा करचे जे अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की वस्तू आणि सेवा करच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून, कोल्हापूरच्या अधिकाऱ्यांकडून आपण ही त्यांच्या मार्गदर्शनाने ही तपासणी सुरू केली आणि प्रत्येक जो ट्रक असेल किंवा माल वाहतूकची गाडी असेल त्यांना आपण त्यांची कागदपत्र तपासणी करतो, त्यांच्याकडे ई-वे चलन आहे की नाही हे बघतो आणि नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज दुपारपर्यंत त्यांनी 3 ट्रकवर कारवाई केली आणि तब्बल 1,80,000 पर्यंत दंड देखील वसूल केला आहे असं त्यांना सांगण्यात आलं आहे. दुसरे काही ट्रक त्यांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत या टोल नाक्यावर वस्तू आणि सेवा कर जो वाहतूक करणारे जे ट्रक आहेत त्यांची तपासणी सुरू आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुटरे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महाड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वेंगुर्ला भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. जोडे मारो आंदोलन करत जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी भाजप उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, बाबली वायंगणकर, मनवेल फर्नांडिस, दादा केळुसकर, वसंत तांडेल, पप्पू परब, ज्ञानेश्वर केळजी, प्रशांत खानोलकर, वृंदा गवंडळकर यांच्यासहित आनंदवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काल जितेंद्र आव्हाड यांनी अवमान केला
त्यांचा निषेध संपूर्ण राज्यभर होत असताना आज वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आनंदवाडी समाज मंदिर येथे आम्ही त्यांना जोडे मारून आंदोलन केलेलं आहे। आणि ज्या जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे तो त्यांचा अपमान असूनही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे। त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत। आणि आज हे जोडे मारो आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। महाड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वेंगुर्ला भाजपच्या वतीने करण्यात आली आहे। जोडे मारो आंदोलन करत जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला। यावेळी भाजप उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, बाबली वायंगणकर, मनवेल फर्नांडिस, दादा केळुसकर, वसंत तांडेल, पप्पू परब, ज्ञानेश्वर केळजी, प्रशांत खानोलकर, वृंदा गवंडळकर यांच्यासहित आनंदवाडी ग्रामस्थ उपस्थित होते। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काल जितेंद्र आव्हाड यांनी अवमान केला त्यांचा निषेध संपूर्ण राज्यभर होत असताना आज वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आनंदवाडी समाज मंदिर येथे आम्ही त्यांना जोडे मारून आंदोलन केलेलं आहे। आणि ज्या जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे तो त्यांचा अपमान असूनही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे। त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत। आणि आज हे जोडे मारो आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा, कोंडुरा बीचकडे जाणारा रस्ता बंद आणि बबन साळगावकरांचा केसरकरांवर आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।